ओबीसी भटके विमुक्त आरक्षण बचाव एल्गार सभेला या सभेचे मार्गदर्शक ओबीसी नेते, ओबीसीचा बुलंद आवाज माननीय छगन भुजबळ साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व ओबीसी बांधव, ओबीसी नेते, भर उन्हामध्ये हे जे पिवळं वादळ आलंय, अनेकांना पिवळं केल्याशिवाय सोडणार नाही अशा प्रकारचे वादळ आलेलं आहे. उपस्थित बांधवांनो, भगिनींनो आणि माझ्या सर्व सकल ओबीसी बांधवांनो, आजची ही सभा ओबीसीच्या हक्काला धक्का लावण्याची हिम्मत यापुढे कोणाची होणार नाही अशी ऐतिहासिक सभा आहे. सवाल इस बात का नहीं है शीशा टूटा है कि बचा है, सवाल इस बात का है पत्थर किस तरफ से आया है. आणि म्हणून जर ओबीसीच्या हक्कासाठी आम्ही लढत असू, मंचावरचे नेते लढत असतील, तर आम्हाला कोणी धमकवाल, धमकी द्याल, तर आम्ही आमच्या पदापेक्षा आमच्या समाजासाठी लढू. पद महत्वाचं नाही तर आमच्यासाठी समाज महत्वाचा आहे. अरे पद येतील जातील, सत्ता तो बदलती है, जीना किसके साथ है तो तुम्हारे साथ है, तुमच्या बरोबर जगायचं आहे. काय वेता सांगायची, कशाला हा सगळा अट्टहास. अरे 350 जातीचा समूह, 350 जातीचा समाज. आता पडळकरांनी म्हटलं चला माझ्या एखाद्या बंजारा समाजाच्या पाड्यावर चला, तो कसा माणूस जगतोय, माझा भटक्या कसा जगतोय. तुम्ही म्हणताय की आमच्या पिढ्यानपिढ्या जमीन कमी झाली, आम्ही गरीब झालो, माझे लेकरं गरीब झाले म्हणून सांगताय. तुमच्या जमिनी पिढीजात कमी झाल्या असतील, पण पिढ्यानपिढ्या ज्याच्याकडे जमिनी नाहीत त्याची काय व्यथा असेल याचा कधी विचार तुम्ही कराल. अरे 20 एकर 50 एकरचा शेतकरी आज 5 एकरवर आला असेल, पण ज्याच्याकडे 2 एकर नाही तो 20 पिढ्यामध्ये कुठे असेल याचा विचार तुम्ही करणार नाही. आणि मोठा भाऊ म्हणून आता इथे मंचावरच्यांनी सांगितलं, मोठा भाऊ आहे, मोठ्या भावानी मोठ्या भावासारखं वागलं पाहिजे. लहान भावातल्या ताटातलं काढायचा प्रयत्न कराल तर तुम्हाला तुमची जागा दिसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हाला जर ठरवायचं असेल, मी मंचावरच्या नेत्यांना विनंती करतोय, भुजबळ साहेबांना विनंती करतोय, भुजबळ साहेब आपण सर्व मिळून या देशाच्या पंतप्रधान महोदयांना विनंती करायला जाऊ आणि सांगू एकदा जातनिहाय जनगणना करून टाका आणि मग तुम्हाला कळेल जिसकी जितनी संख्या